जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे 𝐠𝐻 क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो कशा प्रकारे आहे तो तुम्हाला आपल्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल पाहून समजलंच असेल की आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो कशा प्रकारे आहे तो। मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं जे काही मटेरियल आहे ते तुम्हाला सर्व आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। आणि मित्रांनो, जर तुम्हाला काही मटेरियल डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करण्यास अडचण येत असेल तर आपला साधे सोपा पर्याय म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घेणे। मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची जी आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंक सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। आणि मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला पूर्ण बघावा लागणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये एक पासवर्ड लपलेला आहे। अलाइट मोशनचे शेक इफेक्ट प्रीसेट लिंक, नंतर बीट बुकमार्क, म्युझिक प्रीसेट आणि मटेरियल हे तिन्ही पण एकाच लिंकमध्ये लॉक आहे। त्यामुळे तुम्ही आजचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघा। आणि तुम्हाला जर काय एडिटिंग विषयी अडचण असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता की भावा माझा असा प्रॉब्लेम आहे। त्याचा पण रिप्लाय तुम्हाला 100% भेटून जाईल। थोडा लेट रिप्लाय मिळेल जास्त मेसेजमुळे, पण 100% रिप्लाय भेटून जाईल। त्याची पण आयडी आपल्या स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंक सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। तर मित्रांनो, आता थोडाही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरू करण्याअगोदर आजचा जो काही डेमो आहे तो एकदा तुम्हाला दाखवून देऊयात। तर मित्रांनो, व्हिडिओचा डेमो तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर एक लाईक नक्की करून द्या आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मित्रांनो, चला आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। सर्वात पहिल्यांदा इथं डिस्क्रिप्शनमध्ये यायचे आणि इथं जी म्हणजे इथं शेक इफेक्टची लिंक आहे तिथं त्यावर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर ही जी लिंक आहे क्रोम ब्राउझरमधून रिडायरेक्ट होऊन आपल्या अलाइट मोशनवर घेऊन जाईल। मित्रांनो, यासाठी तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओ पूर्ण बघावा लागणार आहे आणि पासवर्ड शोधून नंतर बीट बुकमार्क प्रीसेट, म्युझिक प्रीसेट आणि मटेरियल हे तिन्ही पण म्हणजे असे आताच्या स्टेपनुसार इम्पोर्ट करून घ्यावा लागणार आहे। मित्रांनो, आपल्या जे व्हिडिओचा जो पासवर्ड आहे तो कोठे पण चमकू शकतो, त्यामुळे इथं इम्पोर्ट प्रोजेक्टवर इथे इम्पोर्ट असं आल्यानंतर इथं खाली ग्रीन बटन इम्पोर्ट प्रोजेक्टवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथं डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं दिसेल आणि इथं असं दिसेल तरी PNG आणि इथं शेक इफेक्ट ओपन होऊन जाईल। ते तुम्ही बॅक यायचं। बॅक आल्यानंतर इथं मगाच्या स्टेपनुसार लिंकवर क्लिक करायचं। क्रोम ब्राउझरमधून रिडायरेक्ट करून आपल्या अलाइट मोशनवर व्हेरीफाईंग लिंक म्हणून असं दिसेल आणि इथे इम्पोर्ट प्रोजेक्टवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथं पण डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं दिसेल। तर मित्रांनो, इथं आपले जे सॉन्ग आहे ते बीट्स इथं शो होतील तुम्हाला आणि सॉन्ग पण शो होईल जाईल। तर इथं प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन इव्हॉल्व करायचं। मी तुम्हाला पहिल्यांदा एक ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे तो तिथं ॲड करून घ्यायचा। ॲड करून घेतल्यानंतर त्या ओव्हरले इफेक्टवर क्लिक करायचे। तर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन रोटेशनमध्ये जाऊन -90 डिग्रीने रोटेट करून घ्यायचा आणि इथून हा जो आहे तो असा झूम करून घ्यायचा। घेतल्यानंतर पुढच्या बीटवर जायचं आणि कट करून घ्यायचं। तर इथून स्टार्टला यायचं, प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन इथं मी एक तुम्हाला म्हणजे अशी PNG दिलेली आहे, जग कितीही सुंदर असू द्या, म्हणजे जग कितीही सुंदर असू द्या आपलं मन इथेच रमणार, ही PNG आहे। तर मित्रांनो, तुम्ही पण अशा प्रकारे पिक्सलॅबमधून अशी PNG तुमचे गाव किंवा तालुका काय आहे ते तिथं नाव टाकून घ्यायचं आणि अशी क्रिएट करायची। तर आता ही PNG ॲड करून घेतल्यानंतर इथून पुढं जी लेअर आहे ती म्हणजे आपल्या फोटोची। तर पहिल्यांदा मी हा वाला फोटो ॲड करून घेतो, 3 डॉटवर क्लिक करतो, फुल स्क्रीन करतो, पुढे जातो आणि कट करून घेतो। तर अशा प्रकारे सर्व इमेज जे आहेत ते असे तुम्हाला तुमच्या गाव किंवा शहराचे ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी अशा प्रकारे सर्व जे इमेज आहेत ती मी इथं ॲड करून घेतो। तर प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं, इथे कोणता पण एक फोटो घ्यायचा, फिल स्क्रीन करायचं, पुढच्या बीटवर जायचं आणि कट करून टाकायचा। तर अशा प्रकारे मी सर्व इमेज जे आहे ते इथं ॲड करून घेतो। तर मित्रांनो, अशा प्रकारे फोटो ॲड करून घेतल्यानंतर इथून आता बॅक यायचे। बॅक आल्यानंतर इथं प्रोजेक्टमध्ये जायचं आणि इथून आपण जी मग शेक इफेक्टची लिंक इम्पोर्ट करून घेतली होती तिथे यायचं आणि इफेक्टमध्ये येऊन इथं पहिल्यांदा मी एक तुम्हाला टेक्स्टवाला इफेक्ट दिलेला आहे तो तिथं जायचं आणि पहिला जी आपण टेक्स्ट इथं ॲड करून घेतली होती टेक्स्ट PNG तिथं जायचं आणि त्याला पेस्ट करून टाकायचा। पेस्ट करून टाकल्यानंतर इथून बॅक यायचं। बॅक आल्यानंतर आपण शेक इफेक्टमध्ये जायचं आणि इथून मी म्हणजे आपण एक इमेज दिली आहे आणि तिथला जो शेक इफेक्ट आहे तो तिथं दिलेला आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे तो जो शेक इफेक्ट आहे तो तिथं असं प्रत्येक इमेजला एक शेक इफेक्ट पेस्ट करून टाकायचं। तर अशा प्रकारे इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि पेस्ट करून टाकायचं। तर मित्रांनो, अशा प्रकारे इमेजमध्ये जायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि पेस्ट करून टाकायचं। तर मित्रांनो, अशा प्रकारे जे मी सर्व इमेज आहे तो हा वाला शेक इफेक्ट देऊन टाकतो।
तर मित्रांनो अशा प्रकारे शेक इफेक्ट पेस्ट केल्यानंतर इथून आता काय करायचे, इथं बघा मी तुम्हाला इथं म्हणजे आपण जिथून आपले फोटो स्टार्ट होतात तिथून तिथं यायचं, व्ह्यू करायचं. मी एक तुम्हाला ब्लॅक शॅडो दिलेला आहे, तो ब्लॅक शॅडो तिथं ॲड करून घ्यायचा. तर इथं 3 डॉटवर क्लिक करायचं, फुल स्क्रीन करायचं आणि इथं असं खाली यायचं, थोडा हा शॅडो झूम करायचा आणि इथं असं सेट करून टाकायचा. शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचं. आता इथं जे आहे ते मी एक PNG बनवलेली आहे, व्ह्यूमध्ये जायचं. इथं मी एक PNG बनवलेली आहे आपलं कळम म्हणून, ती PNG जी आहे तिथं ॲड करून टाकायची. तर मित्रांनो तुम्ही पण अशाच प्रकारे अशी तुमच्या शहराची किंवा गावाची PNG क्रिएट करा आणि इथं पिक्सलॅबमधून सेट करून टाका. तर अशा प्रकारे इथपर्यंत ओढत आणायचं. ओढत आणल्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला वाटत असेल की इथं दुसरा वाला ओव्हरले कसा ॲड करायचा, हाच वाला, तर इथं यायचं, इथपर्यंत ओढत आणायचं. ओढत आणल्यानंतर इथून आता काय करायचं, इथून इथपर्यंत यायचं. इथं आल्यानंतर हा जो मधला वाला ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचा. आपला जो ओव्हरले आहे तो ॲटोमॅटिकली वरी गेलेला दिसेल. इथं ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन इथं स्क्रीन करायचं. स्क्रीन केल्यानंतर इथं जो आहे तो आपला ओव्हरले इथं ॲड होत जाईल. तर इथून आता स्टार्टला यायचं. स्टार्टला आल्यानंतर प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू करून इथून मी एक तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे, ती बॉर्डर तिथं ॲड करून घ्यायची. तर 3 डॉटवर क्लिक करायचं, फुल स्क्रीन करायचं, शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत आणायची. ओढत आणल्यानंतर इथून स्टार्टला यायचं, प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन म्हणजे आपला जो काही लोगो आहे तो तिथं ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो मी पहिल्यांदा जो आहे तो आपला ऑफिशियली यूट्यूबचा लोगो आहे तो मी तिथं ॲड करून घेतो. तर मित्रांनो हा जो आहे तो आपला यूट्यूबचा लोगो मी ॲड करून घेतो. असं इथं थोडा असा स्मॉल करायचा आणि इथं असा सेट करून टाकायचं. तर असा सेट करून टाकल्यानंतर इथं पुढं जायचं आणि शेवटपर्यंत ओढत आणायचं. ओढत आणल्यानंतर मित्रांनो आता इथून काय करायचं, स्टार्टला यायचं, प्लसवाला आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू करायचं आणि इथून आपला जो काही इंस्टाग्रामची ऑफिशियल ID आहे ती तिथं ॲड करून घ्यायची, IDची PNG. तर मित्रांनो कोणी जर इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर लवकर फॉलो करून घ्या. तर मी आपली इंस्टाग्रामची ही वाली ID आहे ती इथं ॲड करून घेतो, अशी स्मॉल करतो आणि इथं अशी सेट करून टाकतो. सेट करून टाकल्यानंतर मित्रांनो इथं अशी सेट करून टाकतो आणि शेवटला जातो आणि शेवटपर्यंत ओढत नेतो. तर मित्रांनो शेवटपर्यंत तुम्ही म्हणत असाल की इथून आता इथं PNG आली, मग इथून आपली ID जी आहे ते इथं यायचं आणि मगाच्या याच्यानुसार असं मध्ये क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ही जी आहे ते इथं कट होल जाईल. तर इथं मी अशी ही जी ID आहे ती इथं अशी थोडी स्मॉल करतो आणि इथं सेट करून टाकतो. सेट करून टाकल्यानंतर बॅक यायचं, ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन कॉन्स्टंटमध्ये जाऊन इथं ओव्हरले करून टाकायचं. म्हणजे आपली जी ID आहे ती जास्त म्हणजे ठळक दिसणार नाही, तर अशी म्हणजे एकदम अंदाज दिसून जाईल. तर मित्रांनो इथं आपला जो व्हिडिओ आहे तो फायनली तयार झालेला आहे. मी एकदा तुम्हाला प्ले करून दाखवतो. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो काय अशा प्रकारे तयार झालेला आहे. तर सेटिंगच्या अलीकडे एक शेअरचा ऑप्शन दिसते, त्यावर क्लिक करायचं. इथं व्हिडिओ ठेवून इथं एक्सपोर्टवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट म्हणून असं दिसेल आणि इथं एक्सपोर्टिंग व्हिडिओ म्हणून असं दिसेल. तर हे जे ग्रीन म्हणजे अशी रेष आहे ती इथपर्यंत आल्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे तो फायनली सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो सेव्ह झाल्यानंतर इथं असा एक चौकोन दिसेल, इथं असं दिसते ते तसा इथं आपला व्हिडिओ दिसेल आणि इथं प्लेचं ऑप्शन दिसेल आणि इथं सेव्हचं ऑप्शन दिसेल. इथं सेव्हचं ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर सेव्ह टू गॅलरी आणि त्याच्यानंतर सेव्ह टू गॅलरी म्हणून असं दिसेल. असं दिसल्यानंतरच आपला जो व्हिडिओ आहे तो सेव्ह होणार आहे, अन्यथा सेव्ह होणार नाही. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो चला भेटूया पुढच्या नवीन आणि एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोरचे जय हिंद, जय महाराष्ट्र. खत्म. बाय बाय, टाटा, गुड बाय, गया.